राम राम मित्रांनो, तर आज आहे बॉडी ट्रान्सफॉर्मेशनचा तिसरा दिवस. सगळ्यात पहिले आपण वॉर्मअप करून घेतलं. वॉर्मअप झाल्यानंतर आपण पहिले मारून घेतले सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार मारून झाल्यानंतर आपण मारून घेतले पुशअप. पुशअप मारून झाल्यानंतर आपण मारून घेतले स्क्वॉट. स्क्वॉट झाल्यानंतर आपण मारून घेतले उठक बैठक. त्यानंतर आपण परत सपाटे मारून घेतले. त्यानंतर पोटाचा व्यायाम करला. पोटाच्या व्यायामचे आपण 2 व्हेरिएशन घेतले. त्यानंतर आजची बॉडी कंडिशन. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.